या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी भाजपच्या समीर नलावडे यांच्या अर्जावर आक्षेप घेतला होता। त्यानंतर इतर 2 उमेदवारांवर आक्षेप घेण्यात आले होते। हे सर्व आक्षेप निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळले। सावंतवाडी नगर परिषदेच्या एकूण नगरसेवकाच्या 20 जागेसाठी 94 उमेदवारी अर्ज वैध ठरले, तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी 6 जणांचे उमेदवारी अर्ज वैध ठरले। वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दाखल झालेल्या उमेदवाराची अर्जाची मंगळवारी छाननी करण्यात आली। यात नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेल्या 6 अर्ज वैध ठरून 2 अर्ज अवैध ठरलेत, तर नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या 113 अर्जांपैकी एकूण 90 अर्ज वैध ठरले। शिवसेनेने स्टार प्रचारकांची 40 जणांची यादी जाहीर केली आहे। सिंधुदुर्गातील आमदार निलेश राणे आणि आमदार दीपक केसरकर यांचा यात समावेश आहे। कणकवलीचे माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे आणि ठाकरे शिवसेनेचे संदेश पारकर यांची अर्ज छाननीच्या वेळी भेट झाली। कट्टर राजकीय विरोधक असलेल्या दोघांनी हसत खेळत संवाद साधलाय। वेंगुर्ल्यात भाजपकडून ग्रामदेवतांना श्रीफळ ठेवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, प्रदेश परिषद सदस्य राजू राऊळ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप आणि इतर उमेदवार उपस्थित होते। आखवणे भोम गावातील ठाकरेंचे शाखा प्रमुख संतोष पडवळ, रवींद्र गुरव यांच्यासह इतर अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केलाय। पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला। प्रभाग क्रमांक 5 चे भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार माजी नगरसेवक सुधीर आडेवरेकर यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय। नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे। जनतेकडून फक्त 720 दिवस मागून नगरपरिषदेवर सत्ता मिळवत पालकमंत्र्यांनी भाजपच्या माध्यमातून नेमका कोणता विकास साध्य केलाय? दीपक केसरकरांनी जिथं नारळ फोडले तिथं गवत उगवलं असा टोला ठाकरे शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी हाणलाय। कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये 2 जावा आमने-सामने आहेत। प्रभाग क्रमांक 6च्या भाजपच्या उमेदवार स्नेहा महेंद्र अंधारी विरुद्ध शहर विकास आघाडी पॅनलच्या सुमेधा प्रसाद अंधारी या एकमेकांच्या समोर निवडणूक लढवत आहेत। सावंतवाडी प्रभाग क्रमांक 6 मधून शिवसेना उमेदवार युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्यास सूर्याजी आणि शर्वरी धारगळकर यांनी प्रचाराचा शुभारंभ केला। मंत्री नितेश राणे यांनी कणकवलीतील परमहंस भालचंद्र महाराज यांचं दर्शन घेतलं। यावेळी देव काशी विश्वेश्वर, श्रीदेव मारुती मंदिर, दत्त मंदिर आदी देवतांचं राणेंनी दर्शन घेतलंय। निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता गोवा आणि महाराष्ट्राच्या पोलीस अधिकाऱ्यांची पर्णकुटी विश्रामगृह इथं सावंतवाडी पोलिसांची बॉर्डर परिषद पार पडली। वन्य प्राण्यांना मारण्यास कायद्याने मनाई असल्याने त्यांच्या उपद्रवावर नियंत्रण आणण्यासाठी माकडांची नसबंदी करावी अशी मागणी ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी केली आहे। मडुरा देववाडी इथं आपल्या गॅरेज समोर चुकीच्या पद्धतीने विद्युत पोल टाकल्याचा आरोप प्रितेश गवंडे यांनी केलाय। तसेच तुझ्या गॅरेजचं विद्युत कनेक्शन कट करण्याची धमकी अधिकाऱ्याने दिल्याचा आरोपही गवंडे यांनी केलाय। मंडणगड तालुक्यातील शिरगाव परिसरात वॅगनार गाडी अचानक नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल चरामध्ये जाऊन कोसळली। यात गाडीतील 2 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय। मृतांमध्ये रत्नागिरीतील हर्षदा जोशी आणि दापोलीतील शंकर करमरकर यांचा समावेश आहे, तर प्रमोद मुकुंद लिमये यांचा एक प्रवासी गंभीर जखमी आहे। बोर्डाच्या परीक्षेसाठी अभ्यास कसा करावा, नियोजन कसं करावं याबाबत कोकण विभागीय मंडळानं व्याख्यानांद्वारे सविस्तर मार्गदर्शन केलंय। तणावमुक्त परीक्षेसाठी हा राज्यातला आगळावेगळा प्रयोग ठरलाय। रत्नागिरीत मागील 2 दिवसात गारवा वाढलाय। शनिवारपासून पारा खाली आल्यानंतर शहरासह ग्रामीण भागात थंडीचं प्रमाण जाणवतंय। गोव्यातील मडगाव इथं रुग्णवाहिकेत गोवा वैद्यकीय महाविद्यालयात रुग्ण देत असताना 2 कर्मचाऱ्यांमध्ये प्रथम भांडण विकोबाला पोहोचलं। दरवाजा कुणी लावायचा यावरून सुरू असलेल्या वादानं मोठं रूप घेतलंय। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात मंत्रालयात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर शिवसेना शिंदे गटानं अघोषित बहिष्कार टाकल्याचं दिसून आलं। आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि महायुती एकत्रपणे लढणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार अमित साटम यांनी केली आहे।
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिलांना ई-केवायसी प्रक्रियेसाठी 18 नोव्हेंबर ऐवजी आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदत वाढवून देण्यात आली आहे। देशात यंदाच्या 2025-26च्या ऊस काळप हंगामात 350 लाख मेट्रिक टना इतकं नवीन साखर उत्पादन होण्याचा अंदाज आहे। बिहारमध्ये नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीच्या हालचाली गतिमान झाल्यात। नितीश कुमार यांची एनडीए नेते म्हणून निवड निश्चित करण्यात आली आहे। 20 नोव्हेंबरला गांधी मैदानात होणाऱ्या विशेष सोहळ्यात ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली। भारतीय महिला क्रिकेट संघाची पुढील महिन्यात होणारी बांगलादेश विरुद्धची घरच्या मैदानावरील मालिका बीसीसीआयनं पुढे ढकलली आहे, असं वृत्त पीटीआयनं दिलंय।